श्रीमती राधिका ताई पांडव चैरिटेबल ट्रस्ट की तत्वाधान से रोजगार महोत्सव 2023 का आयोजन दिगोरी स्थित गिरीश पांडव कॉलेज में किया गया। इस समय बड़ी मात्रा में युवकों ने अपने शैक्षणिक क्षेत्र से संबंधित कंपनियों में आवेदन दिया। दरअसल श्रीमती राधिका ताई पांडव चैरिटेबल ट्रस्ट के तत्वाधान से आयोजित रोजगार महोत्सव 2023 में लगभग 4,500 युवाओं ने अपने क्षेत्र से संबंधित कंपनियों में आवेदन सौंपे। इस समय सभी क्षेत्रों से संबंधित स्टॉल लगाए गए थे, जहां कंपनियों द्वारा युवाओं के आवेदन स्वीकारे गए। रोजगार महोत्सव में लगभग 65 कंपनियां आई हुई थी और लगभग 4,500 युवकों ने आवेदन दिए। यहां ग्रेजुएशन से लेकर पोस्ट ग्रेजुएशन, साथ ही साथ 10वीं-12वीं पढ़े युवाओं के लिए भी रोजगार का अवसर उपलब्ध किया गया। इस समय लगभग 1200 से 1500 युवाओं को रोजगार का अवसर प्राप्त होगा, ऐसा विश्वास ट्रस्ट के संस्थापक गिरीश पांडव ने जताया है। कायदा केला या भारतात में जे एसटी लोक फॉरेनची जमीन, ठीक आहे, फॉरेनची जमीन अधिग्रहित करून शेती करत होते, त्याच्या नावाने शेती करून द्याचा कायदा आहे, वन हक्क अधिनियम। फॉरेनची जमीन, ठीक आहे, त्याच्या नावाने करून भेट द्याचा, त्याच्यानंतर एक कायदा तिथून त्याची बदली केली, त्याला ग्राम विकास मंत्रालय केलं, ह्या कायदा आणला, जमीन अधिग्रहण व पुनर्वसन अधिनियम 2013, दोन वर्ष लोकायले चर्चेसाठी ठेवला, 11 मांडला संसदेत, 13 पास झाला। जवळपास 4,500 विद्यार्थ्यांनी, विशेषतः माझ्या दक्षिण नागपूर मतदारसंघाच्या नवयुग बेरोजगारांनी, 4,500 लोकांनी नोंदणी झालेली आहे। आणि तुम्ही विचारल्याप्रमाणे 65 कंपन्या वेगवेगळ्या, काही त्यातली एक इंटरनॅशनल कंपनीसुद्धा आहे, 65 कंपन्या इथे आलेल्या आहे। आणि जवळपास आज या मेळाच्या माध्यमातून 1200 ते 1500 विद्यार्थ्यांना नक्कीच 100% आम्ही ऑफर लेटर देणार आहोत। याच्यामध्ये सगळ्या क्षेत्रातलं, म्हणजे असं नाही की बा फक्त ग्रॅज्युएट MBA आणि इंजिनिअरिंग करता आहे, 10वा वर्ग नापास असलेला विद्यार्थ्याकरता सुद्धा कंपन्या आलेल्या आहे। मग क्लास 3 पासनं तर क्लास 1 अधिकाऱ्यापर्यंतचा इथे कंपन्या रिक्रुटमेंट करणार आहे। आणि विशेषतः MBA इंजिनिअरिंग, फार्मसी आणि मेडिकल लाईनचे सुद्धा कंपन्या इथे आलेल्या आहे। आणि आपण म्हणजे टाटासारखी कंपनी इथे आलेली आहे, आणि बरंच महिंद्रा कंपनी, असे म्हणजे ज्या नावाजलेल्या कंपन्यासुद्धा आहेत, त्यासुद्धा इथे आज इथे। NBCN न्यूज के लिए राजकुमार मोडके साथ मनीष टेमरे की रिपोर्ट।